नमस्कार, मी ओमकार चेंदवानकर, कॅज्युअल मालवणीचं ॲक्टर आणि एडिटर. तर तुम्ही म्हणत असाल मी आज परत कशा गेलो आहे. तर काय झालं सांगतो. त्या दिवस व्हिडिओ टाकली आणि झाले नंतर थोड्या वेळानं कमेंट योग सुरुवात झाली. कमेंट पण कशी भरपूर योग लागले, म्हणजे एकारे येत गेली. त्याच्यात आमच्याकडे ते असत ना, ते अजून सांगायला लागले, अरे तू अजून तो विषय ह्याचं सांगावं असतं, आणखी ह्या सांगावा असता, आता सांगायचं नाही तू असं, अरे तर सांगायचं हवा होता, आता भारी होता. मग म्हटलं विचार, अरे रे होय मी आहे म्हटलं होय होय सांगा हवा होता. मग त्यांच्या जरा सांगल्यानी ना म्हणा, तर म्हटलं तर जाऊन सांगूया तुमका परत म्हणा. तर सांगतं ते एकाच नाका सांगल्या गणपतीतलं फुलांचा विषय. आता फुला म्हणजे तुमका आता माहीत असतं, गणपती पूजक फुला लागतली आणि फुला होईच ना. मग फुला आता फुला कशी प्रत्येकाच्या घराकडे जसवंतीची झाडं नसतं ना, आणि असली कोण लायनात नाही, खरं म्हणजे कोण लायनात नाही तर नाही दणकाट जातं म्हणा. तर ते काय करतो, सकाळी 6च्या आधी उठतो. ऐका खरं सांगतो, 6च्या आधी उठतो आणि उठताना दुसऱ्याच्या घराकडे आतले बघा, त्याच्याकडे दसो ना बा त्याच्या घराकडे आतले आणि गपची आधी हळे बघतले, हळे फिरतलो असं एक असं असतलो. कोण नाही म्हणजे उठाक नाही होत कोण. मग काय करतो, जातले सगळे असत तितके कळे काढून घरात घेऊन जातले, म्हणजे त्या काय नाही. तुझं असं भन्ना घेणारे, आता भन्ना घेणारे येतलो भजन करतले आणि जाताना अरे याच्यावर कळलं मग वाद भजन करून गेलो, बाहेर पडलो, मागे राहतो असतो. कळे काढल्याने गेलो, डायरेक्ट घरात जातो. कळे ठेवून परत येतो. मी वाटी विचारल्यामध्ये मला का देऊ होय ना 4 कळे म्हणा सांगतं. असे कळे काढणारे पण असतात. परत अजून एक कोणतरी बोललो, हां एक भारी गंभीर विषय सांगले. विषय कसा माहिती, भन्नाक सगळे जातात. तर भन्नाक जातं म्हणजे सगळेजण भन्नाक जायचं नसतं. काय असं उगीच टवाळ वगैरे असे करून गेलेले असतात. त्यातलं कसा 1-2 जण असतात ना बाहेर बसलेले असतात असे, आणि आपले वगैरे हे आता पबजी खेळत असतो, कोण असं ऑनलाईन असतं. आणि अचानक कोणतरी एक घेतलो, असं होतलो आणि मग तुला वास कसं घरात वास घेतलो आणि तुला सांगतलो उसळ काय हे असतात ना, ह्यांचे मोबाईल खिशात हे डायरेक्ट भजनाक. म्हणजे जो म्हणणार असतो ना त्याच्या पुढ्यात जाऊन असे असतले, अरे तो म्हणतो ह्या बुजू येऊन टाळ वाजवतात काय, चालल्या का म्हणजे हे टाळ त्याच्यावर तो थोडे म्हणतात हे टाळ कणकरत असतेले हे का अडे खाऊ गवताला का वाज असताच्या घरात उसळा मिसळा. पहिल्या भजनात आठवलं ना टाळ थंय तकून असत थंय बसतले. कसं वाढ योग असं बसतो, योग हडेसून हडे एका माझ्या पाठीत पाडलं पहिले बसले. हे का जागा गावाची नाही ना, का असा टाळ होता. शक्यतो कसे दरवाजाच्या पहिल्या सुरुवातीक बसतो. कसा पहिला टाळ त्याला थंयच गायब इल्ला, खय गायब झाला कोणाक माहीत नाही. परत टाळ दिला ता खय गायब झाला परत म्हणा. म्हणजे हडे बसणाऱ्या शेवट मग काय करंजी उसळ सरली ना, तो करंजीवर काढतलो मग त्याका काय नाही. त्याका करंजी पण ती नशिबात असली तर ती पण मधीतल्या खय गायब जाता. म्हणजे खयसून असा टाळ येता असा फिरता अरे टाळटच पुढे जातं. उसळ मध्ये हळद खय पडली गायब, करंजी जाता त्याला थंयच गायब. तर काय करतात काय माहीत खाव कशा. आता सध्या उसळ नाही आमच्याकडे, तुमच्याकडे बराच काय असतं. तुम्ही म्हणजे उसळ ना आईस्क्रीम लागता, आईस्क्रीम सांगते रे आईस्क्रीम तुझ्याकडे बाबा उद्या उसळ नको, उसळ खाऊन कंकटत आईस्क्रीम पोहे मी असा ना नवीन काय शेव रोल होय, पॅटी असा, वडापाव चटणी वडे असा. आता उसळ कमीच झाले. ते चटणी वडे करते आपले वडे भाजण्यासाठी भाजीत असतात आणि हडे वडे संपतात इतके येतात, मध्ये अडकतात पुढे ताट. हडे वडे येतात ताट, हडे ताट वड्यामध्येच गायब. तो भाजता थोडे बेसन ढवळता त्याचा कायच नाही. तो ढवळत आपलं बेसन महत्ता हडे भाजी ह्यो बडे बटाटे पण कापून घेतो. मग मोठं बटाटे सरले मग कांदो सोडतं त्याला तेही गायब. म्हणजे खाण्याखायच्या लिमिट नाही. तशी एक गंमत झाली सांगते. असेच सगळे जाऊन बसले, म्हणजे मी पण मी होतो आणि आमच्या असत ना. आता सांगायचं अंक निरंजना परत मनो आम्ही सगळे असे बसलेलो. आमका माहीतच असतली आम्ही बसलो अशी. आणि अशी उसळ पाव काहीतरी केलेल्याने नाही पावभाजी केलेल्याने. तिसून पावभाजी अशी येता. हय पहिलोच घोळको बसलो आमचं आणि हडे सगळे बाकी म्हातारे बितारे, म्हणजे आम्ही जरा पुढे होतो ना. आता आमचं सांगला तुमका कळलं असं कशाक ते. अशी पावभाजी येता हडे ताट जाता, तो परत जाता घेऊन. अशी पावभाजी येता हडे ताटच जाता, पावभाजी थंयच गायब. मग पुढे काय झालं, अचानक नुसती भाजी चालली आहे, पाव थंयच राहतो. नुसती भाजी चालली आहे, पाव थंयच. आणि पाव पण कसे बरे होते ना, ह्यांच्याने चायत बुडवून पण खाल्या. तर काय खातला तर गणपतीतले दिवस ना खाऊ तर ना केले आणि त्यांच्याने फुकट घालायचा का म्हण खाऊ ना म्हणत खायत राहा. तसंच एक गंभीर विषय. आता भन्नाक गेल्या ना सगळ्यात मेन कोण आपले सगळे मरगळल्यासारखे भजन घरी असतं. म्हणजे 4 घरात झाले काही असं एक टाळ पण घेणार नाही असं त्यांच्यासारखं आटपता घ्यावा रे.
केव्हा आटपता त्याला सांग गवळण घालू चल गजर उडतच घाल चालले पाय दुखतात उभे राहून खूप घ्यायला नाही मग ह्या घर करता मी घरात जातले का अचानक ना असं काय त्यांना गमतं असं पटकन गमतं का त्यांना असं जो ताल येत आहे ना तो मागचा माणूस पुढे येतात काय असताना सांगा प्रत्येकाकडे मुंबईकर नाही येतं सगळीकडे का मुंबईकरात एक कोणते पोरगे असतात ना भजन म्हटलं की तर शूट करू घेतला ना मोबाईल घेऊन काय हे मग असं एक असतं असं घाम मी मुसात केसर माझे केस नको आता इस सांगते असे केसर हात मी पिसाळ असं मस्तपैकी कॉलर मिलर आणि बरे कपडे असे घालून लहान मग काढून घेतले तू वाजवून कंटाळले आता मी वाजवते तुझा हात मी बरोबर नाही आता का असे पुढ्यात असतील असे एकदम म्हणजे मुर्दाच्या बाजू असे कॉलर नटाट करून स्टायलिश आणि काय तो म्हणतात त्यांना माहीत नाही बघी तण वाजलं करीत असते हे का आता शूटिंग करताना का हळूहळू एका नाचण्याचं मूड जातं का तो नाचणार हडेसून नाचत जातात हडे जातलो मग तिथं असं त्याला ढकलतलो मागे म्हणजे त्याच्या आणि जसं जसं त्याचं कॅमेरा फिरतात तसे तसे हे फिरतले असे जाम म्हणजे त्याच्या कॅमेरात मीच गमा होय असे इतके आणि इतके ज्याच्यात तल्ली नसतं ना की बघणत पण नाही आजूबाजू कोणावर पाय मारलं आणि टाळ मारलं एकांतर असो टाळ मारता मारता एखाद्या भिंतीर मारलं भिंतीक पण चिर पडलेली या आणि मग सांगतो अरे मीच मारलं लोकांकडे आणखी गेलो भजनाक हो बाजू मग थोडे चौकांत तर हडे गेला हडे तरी आपलं नाचतोच आणि जे असे म्हणजे जे कधी बाहेर बसलेले असतात भजना गेले का बाहेर असतं नाचत ना ते माणूस नाचाक लागले इतके नाचाक लागले ना की बघू त्याच्यावर कॅमेऱ्यात मीच कमा होय म्हणजे आम्ही भजन करी आम्ही मेन असे स्टाईल पावडर दुसऱ्या दिवशी पण असंच सांगला अरे हां ह्याच्याकडे भजन असा जाऊचा त्यानंतर हां थंय कोण मुंबईकर हो असं त्याचे काका मिका मुंबईक असा मग हे पावडर एवढं आधी आम्ही भजना घेतो करून एकदम टापटीपणा नाही त्याला एकदम असे म्हणजे हे भजनाक नाही ना ते माहीत असतं तुमका खेका येतात ते असे असतं हां आता तसं तुमका एक सांग विचारलं आता तुमका बघल्यात ना भजनाक ना आता कसे पहिले भरपूर माणसं यायची म्हणजे खूप म्हणजे लोकांची ना वळे लोट्यार माणसाचे भरपूर भजनाक अशी हां आता काय झालं आता बरेच जण असतात ना भजनाक बघणंच नाहीच म्हणजे कशी हां आता कोणी जायचं असले मग हाक मारतले अरे चल भजना काढ मा अशी कोण येते मा याच्याकडे सुरू करतो चल मरे तो असतलो नाही रे माझ्या नाच जमणार ना झील गेलो माझं झील बघतो भाग येतो असं झिला का आळस ना योग ना आळस असतो बरं असतलो काय नाही थंय गणपतीकडे बसत असतलो असतो बघित किंवा पेपर वाचीत असतलो तो मोबाईल असत ना नाही झील गेलो माझं तो करतलो तो ह्यो घराकडे ना असेच असतं त्यांचं असं असतं आणि एक काम म्हणजे सगळ्यात मेन भजनं चालू असलं ना की बाहेर असे ना 5-2-3 जण हय 2 जण थंय 2 जण असे घोळके असतात केव्हाय बघा तुम्ही भजनं का केव्हा असे बाहेर अपचूक असं बाहेर बाजू असं उभं राहून बघायचा 2 जण हय असतले एक कोणतरी असं भितोडे असं असतलो तंबाखू मळीत असता तो तंबाखू मळून गेलेला असता 2 जण हडे असतले आणि असे बघित असतले हिनी ना या भिंती पिवळं रंग बघित मारला बघ तरी खराब वाटतं हिरवा रंग बरं होतो का दुसरा म्हणतो नाही रे निळो रंग बरो होतो तो बरोबर मारून नाही तो असं तो आज असं झाले काहीतरी आदल्या दिवशीत रंग येईल आणि कालच रंग होतो 2 जण हडे असतले तरी असतो आज माशाच्या बाजारात गेलेले रे 50 रुपयाचे मासे देऊ होते बांगडे देऊ होते 2 50 रुपयाक 2 बरे हे दे होते रे गणपती म्हणून हाडूक नाही यांचे हे गोष्टी असते म्हणजे कसे भजनाक ना हे असेच गोष्टी करून गेलेल्या असतले 2 जण थंय आपले सांगत असलेले अरे हां ते काय सांगा तुका धडे ते ह्या केलं थंयसर ते मग तवशे तो माटो घातलेलं ते कोणी भजना गेलो काढून घेऊन गेलो त्यांचे ते धडे गोष्टी असतात म्हणजे ह्यांचं कसे भजन चालू आतमध्ये हे हडे ह्यांचा भजन हे वेगळा ह्यांचा भजन असतात हे असतात ना तमाकडे असे योग असं बघित असलेलं म्हणजे हीच भजन आहे यांची आपले काय करतले ते करणारे असतात ते म्हणते मरो ह्यांका काय सांगतलं हे काय गेलं हे तडे करतात नाचतात ते आपली होत की गणपती मजा करून घेतात ह्यांची मजाच नाही हे अशी हीच मजा बाहेर बसला आपले हेका बघला थोडे दमान भूत बाहेर न येलो ह्यानी हां का योग असतो खिडकीतनं बघतलो होय तो बघ म्हणता हां अरे हां तो ह्याचो मा होय गवळण भारी म्हणता तू म्हणणार तो नाही म्हणा तो केव्हाच म्हणत नव्हता हेचो मग तो हां तोच म्हणतं त्याला जमणार नाही बरोबर नाही तो मग जेव असतो तो टाळ चुकीचा आहे त्याला टाळ देता कमा नाही अरे त्याने तरी घेतले आणि तू घरी घेते टाळ कधी ना ह्यो बघतो सांगा का टाळ वाजाय घालणार नाही तो बरोबर नाही मुर्दमध्ये नाही तू वाजत तरी तो थंय चुकता तो थंय तरी माती खाल्या तो बरोबर नाही म्हणजे तो माती खाता आणि तू काय ह्यो असा हो हे बघूनच फक्त असं दिल म्हणजे हे मोठे ना बाहेर बसले म्हणजे मोठे झाले त्यांचे असं असता बाकी काय नाही
अरे हां त्या दिवस व्हिडिओ घ्या झाला म्हणजे कसं अर्ध्यात गेल्या नका आठवला ना मी नमस्कार करूक नाही होतंय तू ते जाऊन बोलले कोणतरी एका ऐकला कमेंट पण केल्या त्यांनी आताच सांगत्या नमस्कार मग सगळ्या चला धन्यवाद.